सगळ्यांनाच रोज रोज उसळी खायचा कंटाळा येतो आणि काहीतरी चटपटीत पण प्रोटीन युक्त पौष्टिक खायचं असेल तर ही आहे ऑइल फ्री चटपटीत चाट. कमीत कमी साहित्य वापरून आणि कमीत कमी वेळेमध्ये ही चाट बनवता येते. या वाटाण्यामध्ये भरपूर फायबर असते, वजन नियंत्रित ठेवण्यास मदत करते, कोलेस्ट्रॉल कंट्रोलमध्ये राहते. या पांढऱ्या वाटाण्यामध्ये बी विटॅमिन मोठ्या प्रमाणात असते, हाडे व दात मजबूत ठेवतात आणि शाकाहारी लोकांसाठी प्रथिनांचा उत्तम स्रोत आहे.